नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये। आज आपण भास्करगड येथे भेट देण्यासाठी आलेलो आहोत। तर आपल्यासोबत आहेत विकी आणि आपण आठवांचा डोंगराचा नजारा बघू शकता। मित्रांनो, आपण आता भास्करगडाच्या पायथ्यावर आलो आहोत आणि हा आपण आजूबाजूचा परिसर देखू शकतो। इथे एक समोर हॉटेल आहे आणि इथे भात लावणी चालू आहे शेतामध्ये, आणि आपल्याला इथे एक बोर्ड दिसू शकतो। तर हा भास्करगड, याला बसगड असेही म्हणतात। घरी ठेवेल निघायचं ना।
भास्करगडाचा उपयोग प्रामुख्याने हरिहर किल्ल्यावर लक्ष देण्यासाठी टेहळणीसाठी केला जात असे. मित्रांनो, अशा प्रकारचा थोडा चिखलाचा भाग आहे आणि थोडेसे रस्त्यामध्ये कुडेमुळे थोडे दगड पण आहेत, त्यामुळे प्रॉपर चांगली प्रकारचे शूज घेऊनच आपण हा ट्रेक केला पाहिजे. चिखल जास्त असल्यामुळे शक्यतो आपण प्लॅस्टिकचेच गनबूट वापरावे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोल. मित्रांनो, हे जे मुलं आहेत हे नाशिक वरून आले पण हे रस्ता चुकले, एवढ्या पूर्ण धुक्यामध्ये काही दिसत नाही. हे बघ अशा आजूबाजूचा परिसर चुकले असल्यामुळे ते धुक्यामध्ये विसरले होते, तर आता ते चालले योग्य दिशेने.
मित्रांनो, हा आपल्याला थोडासा कच्चा रस्ता दिसतोय, याने आपल्याला वर जायचं आहे. आणि हा डो जो आहे हा भास्करगड आपण बघू शकता. हा गडा बघू शकता आपण, पूर्ण व्हॅली धुकं पसरलं आहे. इथे हा गडा ट्रेकला आल्यानंतर कधी पण आपण या ज्या निशाणी आहे या फॉलो करतच जावं, कारण की आपण रस्ते चुकण्याची शक्यता कमी असते. इथे एक छोटीशी गुफा आहे बघू शकता. प्रेशर आहे प्रेशर, आणि हे पाणी आपण आरोग्य येऊ शकतो, कारण पूर्ण आता मुळात पाणी आहे. चला thank you.
आपण हे बघू शकता कसं पाताळात कोरलेल्या पायऱ्या आहेत. फुल प्रेशर आहे, प्रेशर पाण्याचं फुल प्रेशर आहे. आपण हा महादेवाचा बघू शकता या भास्करगडाचा आणि पुढे आतमध्ये पायरे आहेत. तर चला सर आपण पुढे जाऊया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. Thank you.
तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. आपण हा गड पूर्ण फिरलो, पण पाऊस आणि धुकं जास्त असल्यामुळे आपल्याला जास्त काही बाहेरचा नजारा टिपता नाही आला. तर आपण आता खाली उतरत आहोत आणि आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.